नमस्ते सर्वांना आणि सर्वांना गुड मॉर्निंग। आता वाजले सकाळचे बघा 8:25 आणि आज आपले 8 माणसं येणार आहेत, त्यामधून 7 जण फिश थाली खाणार आहे। तर आपण ट्राय करणार आहे त्यांना फिशची सर्व व्हरायटी द्यायची। आणि आज त्यांनी स्पेशल मागितली आहे, कालवा थाली मागितली आहे आणि सुरमई थाली मागितली आहे। आता फिश मार्केटला आपण जाऊया, सकाळचं फिश मार्केटसुद्धा बघूया। बाकी तोपर्यंत तुम्ही इकडचा आज क्लाउड्स बघा किती छान वाटतं ते बघा। नाव काय बनायचं? कुंभार काहीतरी बोलतात। हा चांगले लागतात मासे ते। देव कशाला पुढे जात आहे? हे फ्रेश आहेत ना? हे ओळखायची कशी अशी पकडायची? अशी पकडायची। हा इथे अशी पकडायची आणि सरळ राहिली पाहिजे। सरळ राहिली पाहिजे। आणि वाकली तर वाकली तर मग ती 2 दिवसाची असते। अच्छा हे घ्या। आणि 1 किलो कोलंबी द्या। ही कशी कोलंबी? 1 किलो बोंबील द्या, 1 किलो कोलंबी द्या। 1 किलो ही कोलंबी 250 किलो आहे, ही 220 ला आहे। ही द्या। हा किती क्रॉस कटिंग बोलला सांगा हॉटेलची। आणि 180 ला आहे बोंबील। बांगडे कसे आहेत? परत मी आलो आहे शॉपिंग करून। किती वाजता गेलेलो मम्मी माहिती आहे ना? 8:30 वाजता गेलेलो, 11:30 वाजले। तर मच्छीची शॉपिंगसुद्धा केली आहे। आणि मच्छी आज किती रुपयाची घेतली असेल सांग? किती रुपयाची घेतली? 1,500-2 हजाराची लागणारच ना तेवढी, कारण 7 थाली फिशचे आहेत आणि रात्री पण 2 फिशचे आहेत। म्हणजे 9 थाली फिश आहे आज आणि 1 थाली व्हेज। आणि रात्री हे 7 जण काय खाणार त्याचं वेगळं माहीत नाही। रात्री वाटतं चिकन खाणार। तर टोटल आज 7, 8, 16, 18 थाल्या आहेत आज टोटल। एवढे थाली आपल्याकडे होणार आहे। आणि त्यासोबतच तिकडे आज डीमार्ट वाल्यांनी हे कस्टमरसाठी आणले। हा एक कस्टमरला द्यायचे काय? हे सर्व आता तुम्हाला फाटले होते ना ते। हा खूप दिवस झाले मी माझ्यासाठी काय व्यवस्थित घेतलं नाही। कधी आणलेले होते ते फाटले आता ते जुने, आणि गावाला कसे टिकत नाही। हा ह्याच्यावर काढ बघूया, काढ एक बघूया काय काय दाखव। चष्मे किती आणले? हा 2 परत वेगळे। आणि हा बघ कसं चप्पट आहे बघ, है ना? एक गाळणी कशी एकच आहे ना आपल्याकडे? 2 लागते। कधी माहिती का पुसायला पण नाही होत ना कधी, म्हणजे कपडे आणलेस ते बरं झाला। गरमीसाठी आणलेत बघ, एकदम लाईट हलकेवाले आणलेत। एक ब्लॅक, ही एक ग्रे पॅन्टच आहेत बघ हे दोन्ही। शर्ट, एक शर्ट बघा, हा शर्टचा कलर बघा। हे सर्व घातल्यावर तुम्हाला नंतर दाखवेलच। ही पण एक पॅन्ट आहे, 3 कलरचे 3 पॅन्ट, ब्लॅक, नेव्ही ब्लू आणि अशी कार्गो टाईप। हां हे एक शर्ट नंबर 2, शर्ट नंबर 3 आणि हा शर्ट नंबर 4 हे बघ। आणि हे शर्ट नंबर 5 आणि 1 लिटर दूध। अजून काय? आणि पिशवी पण विकत घेतली। पिशव्या पण आपल्याला फाटले सामान आणून। आणि आता फिश बघा पूर्ण मम्मी कॅल्क्युलेशनच्या हिशोबाने मला वाटतं 1,500च्या वरची आणि 2,000च्या खाली फिश आहे आम्ही ही। हां सुरमईची पूर्ण मोठी पीस होती ना, पूर्ण मोठा सुरमईचा 1 किलोचा मासा आणला। आता आपण एक नवीन गोष्ट बघायला जायची आहे, काय केलंय ते खूप गरजेचे असते, खूप गरजेची आहे। नवीन अपडेट आहे ना, आपण दाखवलं सामान बघून त्यांना माहिती पडलं असेल काय ते। हे बघा नवीन। आता मी तुम्हाला दाखवतो, असं वाटेल की अडचण असं काहीच नाहीये। हे बघा प्रॉपरली एकदम, आणि त्याला पण दरवाजाला लागत नाहीये, नाही लागत आहे दरवाजाला। आणि जर आपण माणूस बसला हे बघा तर व्यवस्थित पाय पण एकदम आपण म्हणजे एक दाखवतोय तुम्हाला, काय दाखवतोय याचं तुम्हाला वाटेल की हा छोटा आहे काय। वरती कर कॅमेरा जरा। इकडे आपला गिझर सुद्धा आहे ना, आणि इकडे आपला शॉवर आहे। म्हणजे इकडे आपण 2 नंबर आणि आंघोळ म्हणजे बोलतो ना, एक नायाच पेक्षा आंघोळ पण करू शकतो। इकडे बाल्टी ठेवली तर आंघोळ पण करू शकतो। दरवाजा पण व्यवस्थित राहतो। आणि आतून दाखवतो, आतमध्ये जायचा, दरवाजा बंद करायचा आणि बसायचा। इकडे गिझर आणि कॉमोड। आणि ह्याच्यामध्ये कॉमोड आहे का बघ? ह्याच्यामध्ये नाही आहे, कॉमोड नाही ना? नाही।
हे बघा हा तोच आहे, तेवढीच साईज आहे, फक्त तेवढीच ह्याच्यात size कॉमोड आहे, नाही ह्याच्यात नाही बसत. थोडासा रिस्पॉन्स बघणार आणि नंतर मग ह्याच्यात पण फिट करणार है ना. आणू दे, कपडे इकडे धुवायला पण बरा ना. बरोबर. चला, तर हे एक अपडेट नवीन केलेलं आहे, म्हणजे आता हे जे रूम्स घेतील त्यांना कन्व्हिनियंट होईल. हा सुद्धा आहे, हा. इंग्लिश सुद्धा आणि इंडियन सुद्धा आपल्याकडे आता. आणि हे काय करताय, चिक्की खोबरं कशासाठी, चिक्कीसाठी नाही, मग मसाला तयार करायचा. वाटणसाठी ना. चला मी आता फिश दाखवू काय काय. हे बघा नारळ किती लागली बघा. हे नारळाचे बघा 2 गोण्या उभे राहिले काय, जेवढे नारळ लागलेत आपल्याला 2 महिन्यामध्ये. चल आता कोणकोणते फिश आणि किती किती फिश आणली आहे ना ते तुम्हाला दाखवतो. हां तोपर्यंत एक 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 काढताय ना तुम्ही. वा वा. हा सुरमईचे पीस बघा कसे आहेत. एक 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 पीस उचला, हवाला पीस उचला, मोठे आहेत ना. सुरमई आहे. आता सर्व एक एक प्लेटमध्ये लावून दाखवूया. ह्याचं का पाणी निघालं काय सर्व. हां तेच बोललो, पाणी कुठून पडत होतं बाईकमधून मम्मी. बाईक मध्ये पाणी गेलाय सगळं. हां ताटा हवी काय तुम्हाला. ताटं लागतील, ताटं लागतील. आता सर्व ताटं अरेंज केल्यावरती तुम्हाला दाखवतो की काय काय आणलं आणि किती किती आणलं. तर कोणकोणती मच्छी आणली तुम्हाला दाखवूया बघा. सर्वात जास्ती मेन इम्पॉर्टंट म्हणजे इकडे 2 गोष्टी जे थाली बनणार आहे. किंवा बघण्यासाठी कशी घाई घाई करत आली. बघ रुणाली काय काय बघ. बघ काय काय. ही 2 मेन थाल्या इकडे, सुरमई थाली आणि कालवी थाली. कालवी पण मला भेटली म्हणून बरं झालं, मम्मी मिळाली म्हणून बरं झालं. ती कालवी आणली आहे आणि सुरमई आहे बघा. पूर्ण 1 किलोचा मासा होता तो कापला, ते झालं. त्यासोबतच बोंबील बांगडे पण आपल्याला साईडला द्यायला. हा. जर 7 माणसं घेतात आहेत ना मम्मी एकाच फॅमिली, तर त्यांना व्हरायटी देऊया. असं नको सर्वांना सेमच थाली. कोणाला बांगडे देऊया तर कोणाला बोंबील देऊया, कोणाला सुरमई तर कालवी, हा. 3 अर्धे अर्धे असे. आणि कोलंबी तर आहे आपल्याला कॉमनमध्ये. आणि त्यासोबत मी खेकडे पण आणलेत बघा हे. आणि इकडे कांटा सुद्धा आणले. तर किती व्हरायटी झाली बघ. भरपूर झाले. बरोबर ना. भरपूर झाले. खाणारे आवडीने खातील. आणि हे नाही दाखवलं आपण आणलेलं. हे काय आणले सांग मम्मी. कोळे. हां हे कशासाठी. हे आपल्याला ज्यूस बनवण्यासाठी. अर्ली मॉर्निंग एम्प्टी स्टमक, खाली पोट आपण पियायचं ज्यूस. 2 आहेत ना. हा पाव किलोमध्ये 1 ग्लास बनतं. बाबा जोड किती आहे. मग 2.5 किलोचं आहे तो. हे 2.5 किलो, हे 2.5 किलो. सकाळी ज्यूस चांगले असतात, सकाळी सर्वांनी ज्यूस करून प्यायचा. हां बॉडीसाठी खूप छान आहे. एकदम चांगला आणि असतो. कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवेल. मग नाश्ता पण करायची गरज नाही. सकाळी सकाळी 1 ग्लास पिल्यावर पियायचं आणि 1.5-2 तास काय खायचं नाही, खायचं नाही. तर ते बॉडीला साफ करणार. तिकडे आज आपले 3 सुरमई थाली आहे आणि 4 कालवा थाली आहे आणि 1 व्हेज थाली वेगळी आहे. ठीक आहे. हा. तुझ्या समोर जे आहेत ना ते 3 सुरमई आहे तुमच्या समोर. हे. हे पाठीचे आहेत ते 4 कालवे आहेत. हा. आता स्पेशल ह्याच्यात- कालवा थाली. हां आता ह्याच्यात आपण काय काय बनवतो. इकडे काय बनलं जाते आपलं सुरमई फ्राय झाली, बोंबील फ्राय आणि इकडे बांगडा फ्राय ना. ओके. आणि तिकडे काय बनते सुरमईचा कालवा आहे. आणि कोलंबीचं बनलेलं. हे बघा इकडे हां चल हे कोलंबीचं वाढायला घे आपलं. तिकडे आपण काय भरतो हे कोलंबी. कोलंबी ना. हा. हां या 3 ताटात कोलंबी आहे. ठीक आहे. आणि तोपर्यंत इकडे बघा आपली सोलकढी पण रेडी आहे. सोलकढी आपले 7 नॉनव्हेज म्हणजे 7 आपली सोलकढी भरायची आपल्याला. जसं मी लास्ट टाइम पण सांगितलं होतं, जर ताटं वाढली तर व्हरायटी द्यायला आपण मम्मी एकदम बोलतो ना फ्री असतो. व्हरायटी कसं मी पण आणू शकतो आणि सर्व थोडं थोडं मतलब एक आता समजा 100-150चे मी खेकडे आणले तर आपण तुम्हाला देऊ पण शकतो ना वाटून. तर आज बघा कोलंबी सुद्धा दिली आहे 3 ताटामध्ये आणि 4 ताटामध्ये खेकड्याचा रस्सा सुद्धा दिला आहे बघा. 1-1 खेकडे दिलेत आणि हा रस्सा बघा किती दिसायलाच बघा किती मस्त वाटतंय. मग परत आपल्याकडे खेकडेच मागतील म्हणतील सर्व. कोलंबी नका देऊ, खेकडे द्या. इकडे द्या. हां पण ते असं आम्ही तुम्ही म्हणाल की 2 मध्ये खेकडे द्या 2 मध्ये कोलंबी द्या असं नाही होणार. हा हे जास्त थाली पाहिजे. हे कशी 7 क्वांटिटी थाली चांगली आहे ना. बघा फिश फ्राय पण किती झालेत बघा. आणि आता अजून वेगळ्या प्रकारे डेकोरेट करणार आहे. सोलकढी पण वाढून झाली आहे. मम्मी हे घे वजन आहे. हे घे, हे घे पकड. 1-1 सोलकढी ठेव, वजन आहे बघ. आणि इकडे आपलं वा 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 मस्त वाटतं नाही. अरे पाय पण वरती आले त्याचे. छान आहे छान आहे बरोबर आहे. ठेवा 1-1 ठेवा. त्याच्यात हे 4मध्ये ठेवा. तिकडचे 4 आहेत ना त्याच्यात ठेवा. तर इथे आपण हे काय बनवलंय कालवी. कालवी. वा वा छान छान मस्त. तिकडे आपले 4 ताट कालवीचे तर 4 वाटी आपण भरते बरोबर. ठीक आहे. ज्याच्यात खेकडा आहे त्याच्यात बांगडा येणार. ठीक आहे. आता बाकीमध्ये सुरमई आणि बोंबील लावा. आता
म्हणजे ह्याच्यात बघ, ह्याच्यात व्हरायटी बघ काय झाली, खेकड्याचं झालं, कालवी झाली, बांगडा झालं, 3 व्हरायटी झाली. भात आपलं सुरमईचं कालवण, भात, भाकरी, सोलकढी झालं ना. एवढं हे सगळं झालं. याच्यामध्ये घे टोमॅटो नाही ते कांदा नाही घे. कांदा, सॅलड बिलेट घ्या सर्व तेच. हां सॅलड राहिलाय ना. आता पाना ओके दे त्याच्यात लावता हात भरलाय तसा. काकी हे लावा तुम्ही माझा मम्मी एक काम करूया, सॅलड वेगळंच देऊया त्यांना, ठीक आहे. डिशमध्ये देऊया सॅलड. म्हणजे कोणाला पाहिजे एका डिश मध्ये. हां आणि आता बघा आम्ही काय करतोय, पानं लावून आता सर्व एक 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 ठेवतोय. तर रेडी झाले का मम्मी? एकदम रेडी झाली. आता व्हेज एक ताट बनायचं आहे. इकडे 7 थाल्या, ते पण सर्व वेगवेगळे आहेत बघा. ह्याच्यात बघा सुरमई, बोंबील आणि कोलंबी, बरोबर. ह्याच्यात बांगडा, खेकडा आणि कालवा. म्हणजे 1 2 3 4 5 6 प्रकार आपल्याकडे बनले आहेत आज, बरोबर है ना. म्हणजे आज त्यांना व्हरायटी टेस्ट करता येईल. आणि प्रत्येकात चमचे ठेवले की आता हे आपल्याला वरती जायला रेडी आहेत. हां आणि इकडे हे एक्स्ट्रामध्ये सुरमई जातात ना मोठ्या. 2 सुरमई 1 भाकरी एक्स्ट्रा जाते वरती. आता गावातले केळीचे पान संपवायचे आपल्याला, हे सर्व असे वाढून वाढून. हे बघा 2 सुरमई 1 भाकरीची एक्स्ट्रा मागवली ती. ताट आणा वरती. आणि काय पाहिजे एक्स्ट्रा ते विचारा. हां पापड ठेवा त्याच्यात, पापड जेव. आणि आता मी परत कुठे चाललो मी सांग. आता आपल्याला पडदे लावायचे. पाठच्या रूममध्ये कसं हे बघा, हे सर्व पडद्याचे हे सर्व लावलेले नाहीत ना, तर पाठी दोन्ही रूममध्ये पडदे लावायचे. त्याचं सामान आणायला जातो. आणि इकडे मम्मी व्हेज थाली जेवते ना, मटकीची भाजी, काजूची भाजी मटकीची भाजी है ना. आणि त्याप्रमाणे पाठी आपलं कॉमोड पण लावून झालं. मी बोललो की एक एक काम नंतर सुट्टी घेऊन तसं काय वरचे सुट्टी होणार नाही आहेत, त्याच्यामध्येच काम करून घेतलं पाहिजे, नाही तर काम सर्व तसेच राहतील. मी काय विचार केलेला की वरती गॅप पडेल तेव्हा काम करून घेऊया, तर तसं होणार नाही. आता कसं सीझनचा वेळ आहे ना. तर आज ते वाजले किती, 5 वाजले आणि पावसासारखं वाटतं ना जरा. तर आपल्या इकडे गॅससुद्धा आले आणि इकडे गॅसची गाडीसुद्धा आहे. आणि त्यासोबतच मी काय आणलं दाखवतो. हे बघ, हे पाईप बघ, हे कलर चांगले आहेत का, है ना. हे आणले आहेत आणि हे आणलेत बघ. हे उघडून बघ, याचा कलर बघ आवडत आहे का. आणि हे आपल्या गोल्डन रूममध्ये ना मी आपल्या एकाच गॅसने रिव्ह्यू दिला होता की जर अजून एक पाहिजे तिकडे असं बाथरूममध्ये जर अडकवायला, तर ते मी आणले. छान आहे, चॉकलेट आहेत ना. रेडी उघड एक तसं पण काढायचं ते आता. बघ एक काढून दाखव. म्हणजे आता कसं स्टेप बाय स्टेप जसं तुम्ही सांगाल ना. आणि वाट बघत होतो की सुट्टी येईल तेव्हा करेल. नाही आता पटापट सर्व करून घेतला आपण है ना. विंडोजचे म्हणजे दोन्ही रूमला, पाठचे दोन्ही रूम आहेत ना, ट्विन 1 ट्विन 2, त्याला पडदे लावायचे आपल्याला. आणि ती झाडाला बघ मी दोरी बांधली. हां हे बघा. तर हे वरती हे बघा असं पूर्ण डेकोरेट होणार ते मध्ये पण. हे बघा हे वरती चढतंय बघा, है ना. तर ते छान वाटेल ना पूर्ण असं बघायला. तिकडे बघा हा आपला ट्विन रूम आहे. 1 2 3 बेड, चांगले बेड आहेत. आवडलं तुम्हाला? हां आणि इकडे सर्व लावलं. आता इथे पण आता 1 बेड आहे, लागला की दुसरा लागतो. लावला तर अजून 1 पण लावू शकतो, 2 पण लावू शकतात. 6 माणसं 5 माणसं झोपू शकतात. आता आपल्याला इकडे पडदे लावायचे वरती व्यवस्थित. बघा सिल्वर गोल्ड एकत्र घेतल्या म्हणून आम्ही अशी अरेंजमेंट करून दिली. आणि आता खाली सर्व तयारी झाली. आणि आता मी परत ग्राउंड फ्लोअरवाले आपले रूम आहेत, त्याच्यात एक चेक इन आहे, त्यांना मी आणायला चाललो. तर रेल्वे स्टेशनला आपले अजून एक गेस्ट आले, त्यांना पिकअप करायला चाललो. आता वाजले किती, संध्याकाळचे 6:30 वाजले. आला का पाण्याचा टँकर? किती वाजले बघ, संध्याकाळचं. सर एमर्जन्सीमध्ये बोलवला ना. आता हा टँकर बघा किती संध्याकाळी आला आणि आज पण पूर्ण टाकी खाली होती. दिसणार तर नाही तुम्हाला काय. इथे बघा संध्याकाळचे 4:25 झाले. आणि आज आपल्या थालीमध्ये कालवा आहे, व्हेज थाली पण आहे, कालवा पण आहे आणि सुरमई पण आहे. तर मला आता फिश मार्केटला जावं लागतं. संध्याकाळचे फिश मार्केट पण आपण बघूया. आणि तुम्ही विचाराल मम्मी कुठे आहे, तर मम्मी इकडेच आहे. आणि त्यासोबतच डेलीचे कामं, हे काहीतरी असं दळण, थोडं दळण द्यावं लागतं. दळण पण देऊया आणि फिश मार्केट पण बघूया. मम्मी तू येते फिश मार्केटला?
ह्याच्यापेक्षा मोठी साईज आहे ही साईज आहे रेग्युलर. आणि ह्याच्यापेक्षा मोठी नाही याच्यापेक्षा मोठी साईज. नाही ना, मग ते जास्त मोठेवाले ना. हो आणि ही छोटी ना. हा ही छोटी. फ्रायला ही ठीक आहे ना. त्याच्यामध्ये अजून लहान भेटतो. आता नाही. आता फक्त तांबे आणि हेच आहे. तांबे दाखव. बघा गेलो किती वाजता होतो, 7 o'clock. आणि आता किती वाजले, 7 वाजलेत. सर्व मेथीची भाजी, कोथिंबीर. हे बघा काकी काय आणलं बघा ह्याच्यात. काय काय बघा. ते मार्केटलाच मिळणार हे, आता कुठे नाही मिळणार. हे बघ ह्याच्यात पण डाळ देऊ शकतेस है ना. नाही हे बरोबर आहे, हे बरोबर आहेत ना डाळीसाठी. मग भरून नाही द्यायचे, थोडेसे द्यायचे. हे असं साखर मीठ साखर ठेवायला. हे बघ 3 आहेत ना हे. आणि हे किती आहे. आणि हे बघ हे कमी नाही पडणार आता. त्यात बघ अजून काय भाजी आहे. ती लाल मठ असेल ना. हो हे लिंबू आणले. म्हणजे सर्व भाजी लागतात ना आपल्याला अशी ताजी ताजी. आणि किती पालेभाजी लागतात ना आपल्या घरी. म्हणजे दर ताटामध्ये एक पालेभाजी असते ना आपली. म्हणून आणले. वाल आणले. भाजीला लसूण कशी आणली. लसूण आहे मोठी आहे ना, 80 रुपये किलो. आणि आवळे आणलेस काय. आवळे पण आणले. दाखव आवळे. आवळे तुझ्यासाठी आणले सकाळी ज्यूस बनवायला. हे पोटासाठी चांगले असतात ना ज्यूस. मार्केटलाच मिळाले, इकडे कुठेच नाही मिळत होते मला. हा उचला ते बघूया. एवढा मोठा. होय, एका ताटात एक बस होईल. बस आहे ना. जरा टर्न करायचा. हा हे बघा केवढे मोठे की. कसे किलो माहिती काय. 500 रुपये किलो. बापरे. मग पण ते सर्वात मोठेवाले ना, मोठे जायंट प्रॉन्स आहेत ते. 50-60 भेटेल तुम्हाला आहे ना. आमच्याकडे अर्ध्या किमतीत भेटेल. फ्राय करून. हा त्याची हिरवाई काढायला लागते. ते काला धागा ना. ते काला धागा काढायचा. काढायचा असतो. बघा हे कोलंबी आणली आहे. आता हे एक एक काढा बघूयात काय एकच ना काहीतरी. हे काय कोलंबी आणली ना. हे बघा ही मोठी कोलंबी, ही छोटी कोलंबी. ठीक आहे. आणि ह्याच्यात बघा काय आहे. हा साखर मीठ ठेवायला असतं ना हॉटेलमध्ये ते. आपला एक ठेवलं भरून घेतील. बस झालं. हा 3 टेबलवर 3. एक चमचा कुठे आहे यातला. असेल बघ इकडे तिकडे कुठेतरी गेला असेल. हाय त्याच्यात आहे. आणि हे बघा आम्ही धुवायलाच घेतोय. आणि इकडे काय आणलं दाखव. कालवी घेतली की पिशवी अशी देतात. तर पिशवी सर्व असतं बघ. आणि फोडलाही 2 पिशवी आणल्यात मी. बघा अशी. आपल्या एका गेस्टला दिला, त्यांना आवडला ना, त्यांनी परत बघा कालवी काल दिलेली ना, त्यांनी परत कालवी मागितली. म्हणजे आपण सांगतो असं येऊन इकडे वेगवेगळं टेस्ट करा. आणि हे आणायला आम्हाला खूप लांब, म्हणजे सहसा इकडे कोणी लोकलवाले ठेवणार नाही. आणि हे काय सांगा, एक ग्रीन कार्ड हातात झालं बघ, बोटात झाला आहे ना. हा हे काय करायचं माहिती आहे का मम्मी. रिंग फ्राय करून द्यायचे. माकडं. हा ते माकडं कशी जरा कोटिंग करून फ्राय करून द्यायची. समजली का. आजचा डेकोरेशन बघ थालीचं तुला. तिथे बघ आपले 5 व्हेज थाली आहेत. आज व्हेज थालीचा मेन्यू सांग मम्मी मला सर्व. कांदा भाजी, वरण, बटाटा फ्राय, वालाची भाजी, आपली कांद्याच्या पातीची भाजी, आमरस, सॅलड, लोणचं, चपाती आणि भात. ओके. तर एवढे सर्व प्रकार आहेत. आणि ह्यांना कसं भात नको होता म्हणून आम्ही चपाती एक्स्ट्रा देऊन टाकली. चपाती 2 दिली. हे 5 व्हेज थाली रेडी आहेत. आता हे वरती जातील.